पत्रकार दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार भवन इथं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता। यावेळी मंत्री नितेश राणे उपस्थित होते। कॅबिनेटसाठी रवाना होत असताना आमदार निलेश राणेंची एंट्री कार्यक्रमस्थळी झाली। यावेळी राणे बंधूंमध्ये गळाभेट अन हलका फुलका संवादही झालाय। पाहूया। पत्रकार दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार भवन इथं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता। यावेळी मंत्री नितेश राणे उपस्थित होते। कॅबिनेटसाठी रवाना होत असताना आमदार निलेश राणेंची एंट्री कार्यक्रमस्थळी झाली। यावेळी राणे बंधूंमध्ये गळाभेट अन हलका फुलका संवादही झाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।